बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. मालवण तालुका पत्रकार समितीचे वार्षिक पुरस्कार जाहीर करण्यात आले. आमदार निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी 4 जानेवारीला सकाळी 11 वाजता मसूर येथील RP बागवे हायस्कूल सभागृह इथं पुरस्कारांचं वितरण होणार आहे, अशी माहिती अध्यक्ष दत्तप्रसाद पेडणेकर आणि सचिव कृष्णा ढोलम यांनी दिली आहे. मालवण पत्रकार समितीच्या वतीनं वार्षिक पुरस्कार जाहीर करण्यात आले. यात श्री गणेश गावकर स्वर्गीय नरेंद्र परब स्मृती उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार, सुधीर पडेलकर स्वर्गीय भाईसाहेब खांडाळेकर स्मृती उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार, प्रशांत हिंदळेकर बेस्ट स्टोरी अवॉर्ड मालवण पत्रकार समिती आणि अमित खोत पुरस्कृत डॉक्टर ज्योती रविकिरण तोरसकर मालवण रत्न पुरस्कार, निलेश गवंडी कलारत्न पुरस्कार यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान होणार आहे. पत्रकार समिती सदस्यांसाठी गणेश सजावट स्पर्धा 2025 आयोजित करण्यात आली होती. यातील विजेते नितीन गावडे प्रथम क्रमांक, भूषण मेतर द्वितीय, प्रफुल्ल देसाई तृतीय, केशव भोगले उत्तेजनार्थ प्रथम, मनोज चव्हाण उत्तेजनार्थ द्वितीय, अर्जुन बापर्डेकर उत्तेजनार्थ प्रथम यांचा सन्मान होणार आहे. पत्रकार समितीतील काही सदस्य तसेच काही सदस्य कुटुंबियांनी गतवर्षी उल्लेखनीय यश प्राप्त करून सन्मान प्राप्त केले. यात महेश सरनाईक, संतोष गावडे, शुभांगी खोत, प्राजक्ता पेडणेकर यांचा समावेश असून त्यांचा विशेष सत्कार यावेळी होणार आहे. सत्कार सोहळा कार्यक्रमापूर्वी सकाळी 9:30 ते 10:30 या वेळेत परिसरातील प्रशालेतील मुलांचे ग्रुप डान्स तसेच दयानंद पेडणेकर यांचे कराओके गायन हे कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले.